सर्वांना नमस्कार। आज आपण या भागामध्ये स्मरणचित्र मेमरी ड्रॉइंगचं रेखाटन करणार आहोत। रेखाटनाचा भाग पहिला असणार आहे आणि दुसऱ्या भागामध्ये आपण त्यात रंगकाम करणार आहोत। आजच्या स्मरणचित्राचा विषय आहे आंधळी कोशिंबीर। एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेचा दुसरा पेपर स्मरणचित्र मेमरी ड्रॉइंग या दोन्ही परीक्षेच्या पेपरसाठी आजचं हे डेमॉन्स्ट्रेशन अत्यंत उपयुक्त असं ठरणार आहे। त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा। विद्यार्थी मित्रांनो, आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा। त्यानंतर या दोन्ही परीक्षेच्या अभ्यासक्रमावर मी एक नवीन पुस्तक तयार केलं आहे, आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक। हे QR कोड असलेलं भारतातलं पहिलं चित्रकलेचं पुस्तक आहे। हे दोन्ही परीक्षेसाठी तुम्हाला खूप उपयोगाचं आहे, त्यामुळे ते परचेस करा। चला मग सुरुवात करूया। या प्रकारचा तुम्हाला परीक्षेमध्ये कार्टेज ड्रॉइंग पेपर मिळतो आणि ही HB पेन्सिल मी घेतलेली आहे। या पेपरला चौबाजूने आपल्याला एक साधारणतः 1.5 किंवा 2 सेंटीमीटर अंतरावर अंदाजे या पद्धतीने पट्टी न वापरता, स्केल न वापरता अशी रेषा काढायची आहे। सीमारेषा, बॉर्डर लाईन काढायची आहे। ही बॉर्डर लाईन आपण वस्तुचित्र, स्थिरचित्र आणि स्मरणचित्र या 3 विषयाला काढायची आहे। या पद्धतीने ती काढून झाल्यानंतर आता आपण रेखाटनाला सुरुवात करणार आहोत। रेखाटन करताना आपल्याला एक प्री प्लॅनिंग करायचं आहे। ही क्षितिज रेषा मी एक काढून घेतलेली आहे। त्यानंतर इथे मी एक शाळेची दगडी इमारत काढणार आहे। त्याचा एक कच्ची मांडणी, एक त्याची जागा फिक्स करत आहे। आपल्याला सुरुवातीला काही मूळ आकारांच्या मदतीने चित्र काढण्यासाठी, मानवी आकार काढण्यासाठी त्याच्या जागा फिक्स करायच्या आहेत। येथे एक मुलगा काढायचा आपल्याला, म्हणून मुलाचा आकार मी काढण्यासाठी बेसिक काही लंबगोल, आयत, रेषा यांचा उपयोग केला आहे। अशा पद्धतीने जागा फिक्स केल्यानंतर आपण रेखाटनाला सुरुवात करणार आहोत। सुरुवातीचं रेखाटन असं पुसटसं काढायचं आहे। सुरुवातीचं रेखाटन का फिकट काढायचं, तर तुम्हाला ते खोडायला सोपं जावं आणि जास्त खोडरपणे पेपर देखील खराब होतो आणि तो खराब होण्यापासून त्याला मदत मिळते।
विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे मी एकच रेखाटन पूर्ण केलेलं आहे. आता बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी याला खोडतोय आणि याला पुन्हा फायनल करतोय. पण तुमचा जर वेळ वाचवायचा असेल तर तुम्ही याला डायरेक्ट आउटलाईन करून वेळ वाचू शकता. ती आउटलाईन कशी करायची पहा. मी हा असा ब्लॅक पेन घेतला. ब्लॅक पेन हा थोडा परमनंट इंक पेन आहे पहा. म्हणजे यावर जर पाणी वगैरे आपण लावलं किंवा वॉटर कलर फिरवले तर हा फुटणार नाही. असा हा परमनंट मार्कर पेन मी घेतला आहे. आणि बऱ्याच जणांनी कमेंट केल्या की सर कलर पेन्सिलमध्ये चित्र रंगवून दाखवा. तर आपल्याला आजचं हे चित्र कलर पेन्सिलमध्ये रंगवायचं आहे. या पद्धतीने जास्त डिटेल न दाखवता झटपट मी या पेनने याला आउटलाईन केलेली आहे. आता या मुलीला आपण आउटलाईन करूया. विद्यार्थी मित्रांनो, आउटलाईन करताना एक लक्षात घ्यायचं आहे, पेन्सिलचं चुकलं तर आपण ते इरेज करू शकतो. पण एकदा का पेनचं चुकलं तर ते खोडता येणार नाही. त्यामुळे पेनचं आउटलाईनचं काम एकदम शांतपणे करा. थोडं पेन प्रॉब्लेम देतोय, पण आपण यातच ते कंप्लीट करूया. व्यवस्थित तो चालत नाही. पेन घेताना व्यवस्थित चालवून पहा. विद्यार्थी मित्रांनो, स्मरणचित्रामध्ये कमीत कमी 5 आकृत्या असाव्यात किंवा 4 असाव्यात. मग आता 5वी जी आकृती आहे, मानवी आकृती, ती आपण इथे काढतोय. इथे एक मुलगा असा बसलेला आहे आणि एक मुलगा त्याला काहीतरी असं देतोय.
असा काढूया. तर विद्यार्थी मित्रांनो, ही शाळा दगडी भिंतीची आहे. तर मग दगडाचं टेक्स्चर या पद्धतीने काढायचं आहे. तिथे खाली पायांच्या पडलेल्या अशा सावल्या, त्या आपण रंगातून पण दाखवू शकतो, दाखवणार आहोत आपण. जमिनीचा भाग अशा पद्धतीने पेनचं रेखाटन झाल्यानंतर आपल्याला हा पेन्सिलचा नको असलेला भाग खोडायचा आहे आणि यामध्ये आपण कलर पेन्सिलने काम करूया. अशा प्रकारे आपण पूर्ण रेखाटन व्यवस्थित करून घेतलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही इमारत थोडी मागच्या बाजूला आहे. ही इमारत शाळेचीच आहे पण थोडी पुढच्या बाजूने आहे. हा इथे खालचा फरशीचा भाग आहे, हा भिंतीचा भाग आहे, दगडी भिंत, आणि हा इथे त्या इमारतीचा पाया आहे. इथे झेंडावंदन करण्यासाठी तो झेंडावंदन पण आहे तिथे. अशा प्रकारे शाळेसमोर आंधळी कोशिंबीर खेळणारे मुली व मुली असा हा प्रसंग आपण रेखाटला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचं हे रेखाटन आपल्याला कसं वाटलं नक्की मला कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअरही करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.